नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आपण आज एक गोबीची भाजी करणार आहे। हे बघा, ही गोबी मी छान कापून घेतली आहे आणि हे गोबी मस्त बनवणार आहे। मला फोन आलेला की मावशी पत्ता गोबी आणि पान गोबी ह्या फुलगोबी याची भाजी आम्हाला करून दाखवा। ही भाजी आमच्या हाताने वास येतो हिचा, हे चांगली होत नाही, मग मुलं खाता नाही असं मला फोन आले। तर मग मी आज हे त्यांच्या म्हटल्याप्रमाणे मी एक गोबीची भाजी तुम्हाला करून दाखवणार आहे। तर ही मी कापून घेतली छान, हे बघा। आणि याच्यात आपण काय करू, हे हळद टाकू एवढी, म्हणजे याचा उग्र वास येणार नाही। हळद टाकू आणि हे बघा, हे थोडं मीठ टाकू। हे मीठ आणि हळद टाकली, आता हे असं काढून घेऊ। आणि याच्यामध्ये मी गरम पाणी केलेलं आहे, हे बघा, हे गरम पाणी केलेलं आहे। हे 10 मिनिटं या गरम पाण्यामध्ये राहू देऊ, म्हणजे हिचा उग्र वास सगळा चालला जाईल, हिच्यात जी आळी बिळी असली ती पण मरून जाईल आणि हिला छान धुवून नंतर आपण 10 मिनिटांनंतर भाजी करू। पूर्ण झाले, आता ही भाजी मी धुवून घेते चांगली। हे बघा, ही भाजी छान धुवून घेतली आणि हे लसण आणि मिरची आणि हे अद्रक आणि गॅस करू सुरू। आपण गॅस केला सुरू। हे अद्रक आणि मिरची, हे 4 मिरच्या आणि हे थोडीशी अद्रक, हे आपण थोडंसं मिक्सर जाड जाड 2 पळ्या तेल टाकते कढईमध्ये। हे 2 पळ्या तेल टाकलं। पत्ता गोबीचा व्हिडिओ मी पहिले टाकलेला आहे, आता हा फुलगोबीचा व्हिडिओ टाकते। हे बघा, हे मोहरी टाकली मी। हे बघा, मोहरी छान तडतडली आहे। आता आपण याच्यामध्ये हे अद्रक लसूण आणि या 2 हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या आहे, हे टाकून घेऊ। हे बघा, हे छान झालेलं आहे, हे मस्त झालेलं आहे। आता आपण याच्यात हे टमाटर टाकू। टमाटर लवकर होण्यासाठी आपण याच्यात मीठ पण टाकून घेऊ। हे बघा, छान झालेलं आहे बघा। आपण याच्यात गोबी पण टाकून घेऊ। हे गोबी असं ओलवाल्या चाळणीमध्ये काढून घ्या, त्यातलं पाणी सगळं नितरू द्यायचं आणि मग हे गोबी छान होईल। आता एवढे लाल तिखट आहे, हे लाल तिखट पण आपण याच्यात टाकून घेऊ। हे छान हलवून घ्यायचं असं मस्त आणि गॅस बारीक करून द्यायचा आणि याच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं। मध्ये मध्ये 1-1 मिनिटानं याला उघडून हलवायचं।
हे बघा, ही भाजी छान झालेली आहे. हे बघा, आपण याच्यात कोथिंबीर टाकू. छान अशी भाजी झालेली. 10-15 मिनिटात तर होऊन जाते. बारीक गॅस केला की 10 मिनिटात तर भाजी होते छान. अशी लाल चटणीची करून दाखवली मी तुम्हाला. 2 हिरव्या मिरच्या पण कापल्या, पण छान अशी लाल चटणीची करून दाखवली. हे बघा, रेशमाताईच्या सांगल्यावरून मी हे गोबीची भाजी बनवली आहे आणि ही भाजी खूप छान झालेली आहे. रेशमाताईंना म्हणा असंच बनवा. अशीच गोबी हळद मीठ लावून पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये टाकवा. कधीच गोबीच्या भाजीचा वास येणार नाही आणि खूपच सुंदर बनेल. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.